ऐका ऐका लोक हो खास, ऐका ऐका लोक हो खास, सांगतो तुम्हास खरा इतिहास. आरंभ करतो पोवाड्याचा, आरंभ करतो पोवाड्याचा, शिवकालीन वर्धनगडचा, शिवकालीन वर्धनगडचा, जागृत वर्धनी मातेचा. जी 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 जागृत वर्धनी मातेचा, जी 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 जागृत वर्धनी मातेचा, जी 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 जी. खानाला चकमा देऊन, खानाला चकमा देऊन, मिठाईच्या पेटाऱ्यामधून, खानाला चकमा देऊन, मिठाईच्या पेटाऱ्यामधून आले महाराज आग्र्याहून. रण रण त्या उन्हातून वर्धनगडावरी येऊन, काही दिवस राहिले आवर्जून ठाण मांडून. जी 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 ठाण मांडून, जी जी